ठीक आहे. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तर हा जो उपक्रम आहे हा इस्कॉन मँगलोर या देवळाकडून, या मंदिराकडून सुरुवात झालेली आहे. त्या उपक्रमाची 2020 जून पासून आणि तो पुढे चालत आता ही 29वी बॅच आहे इस्कॉन. मग इस्कॉन म्हणजे चॅटमध्ये मला सांगाल का हो, की ज्या इस्कॉन बद्दल कुणाला काही माहिती आहे? येस, सुनैना माताजी धन्यवाद. मी रेकॉर्डिंग ऑन केलंय. थोडीशी उत्तरं मी खूप अपेक्षी नाही कारण आपण पहिल्यांदाच सगळे भेटतोय. काही जुने माझे भक्त आहेत तिथे. परंतु आपण जे काही नवीन भक्त भेटतो आहे, त्यांच्याशी संवाद साधायला मला खूप आवडेल. आणि म्हणून इस्कॉन, इस्कॉन या संस्थेची काही माहिती आहे का? आणि इस्कॉनचा फुल फॉर्म काय आहे? किंवा काय म्हणतात मराठीत त्याला? थोडासा संपर्क साधाल, थोडासा संवाद साधाल चॅटमध्ये. इस्कॉन इज USA बेस्ड. बरं संदीप, बरोबर प्रभूजी. पण ते भारतामध्ये पण आहे. USA मध्ये पहिल्यांदा आलं न्यूयॉर्कमध्ये 1966 साली. पण ते भारतामध्ये सुद्धा आहे आणि इस्कॉन याचा अर्थ काय? म्हणजे ते मी विचारू इच्छिते, की ज्या संस्थेतर्फे हा उपक्रम चालवला जातोय, त्याविषयी काही माहिती आहे का? आणि त्याचा फुल फॉर्म इंटरनॅशनल सोसायटी फॉर कृष्णा कॉन्शियसनेस. अगदी बरोबर अदिती माताजी, खूप छान. धन्यवाद. कृष्ण भावना भावित, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संस्था, असा याचा पूर्ण फुल फॉर्म आहे. मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये माताजीने अगदी बरोबर सांगितलेलं आहे. आणि कोण चॅटमध्ये काय म्हणतंय? इट्स अ टर्नओव्हर मोर दॅन कोलगेट कंपनी. येस संदीप प्रभूजी, तुमचा कॉर्पोरेट अभ्यास खूप दिसतो आहे. येस, नक्कीच. कारण इस्कॉन हे सगळं काय म्हणतात ना त्याला, पूर्ण देणगी तत्वावर. आणि इस्कॉन याची स्थापना करणारे आपल्या समोर दिसत आहेत ते संस्थापक श्री श्री श्रीला प्रभुपाद, भक्ती वेदांत प्रभुपाद. आणि ज्यांनी लिहिलेली जी भगवद्गीता आहे, जी भगवंतांच्या मुखकमलातून आलेली आहे, आणि त्याचा अनुवाद ज्यांनी केलेला आहे, त्या भगवद्गीता जशी आहे तशी या पुस्तकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर श्रीला प्रभुपादांना वंदन करतोय. आणि मग थोडंसं पुढे जाऊन या सगळ्या गोष्टी श्रीला प्रभुपादांविषयी मी तुम्हाला आत्ता पण सांगते. पण पहिल्या अध्यायात सुद्धा यांचा आढावा घेतला जातो यांच्या माहितीविषयी. तर श्रीला प्रभुपाद हे 1966 साली, त्याच्याही आधी 65, आणि त्यांचा आधीचा इतिहास म्हणजे 1932 साली त्यांनी संन्यास, त्यांचे गुरु सरस्वती भक्तिवेदांत सरस्वती महाराज, त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली. 1932 साली त्यांनी दीक्षा घेतली. पण त्याच्याही नंतर ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि त्याच्यानंतर त्यांनी संन्यासाश्रम घेतलेला. 1970 म्हणजे 65 साली त्यांच्या गुरूंच्या आज्ञेनुसार, आणि की तू पुस्तकं लिही आणि ती प्रिंट कर आणि तू सगळ्या परदेशांमध्ये जाऊन सुद्धा या कृष्ण भावनेचा प्रसार कर, आणि ही कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनात उमलू दे, अशा या कृष्ण भावनेचा प्रसार. आणि दुर्दैवाने, खरोखर दुर्दैवाने हा शब्द वापरायला लागतोय, कारण दुर्दैवाने भारतामध्ये त्यांना त्याचा प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणूनच कुठेतरी जी कृष्ण भावना भावित संस्था स्थापन झाली, ती न्यूयॉर्कमध्ये पहिल्यांदी 1966 झाली त्याची स्थापना झाली. 1965 साली जलदूत या बोटीतून त्यांनी प्रयाण केलेले, त्यांनी तिकडे गमन केलेलं आहे, जिथे न्यूयॉर्कमध्ये परदेशात जाण्यासाठी, कारण त्यांच्या गुरूंनी त्यांना आज्ञा दिलेली आहे. आणि म्हणूनच त्यांनी तिथल्या परत प्रवासाला सुरुवात केलेली होती आणि त्यांनी परदेशामध्ये गमन केलेलं आहे. अशा प्रकारे की देशामध्ये, विदेशामध्ये, आपल्या भारतातच नाही फक्त, तर तू विदेशामध्ये जाऊन सुद्धा कृष्ण भावनेचा प्रसार कर, अशा त्यांच्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ते निघाले. आणि अशा वेळेला फक्त खिशामध्ये 40 रुपये होते. आणि त्या 40 रुपयांवर पण मनामध्ये काय होती हो, मनामध्ये दृढ भावना होती, मनामध्ये कृष्ण भावना होती आणि बरोबर कृष्ण होते. आणि म्हणूनच त्या भावनेने अगदी पूर्णपणे आपल्या गुरूंच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी ते न्यूयॉर्कला जाण्यासाठी निघाले. या जलदूत या बोटीमधून आपण बघतोय. आणि त्यानंतर ते न्यूयॉर्कला जाऊन मग त्यांनी तिथे बऱ्याच त्यांच्या प्रवासामध्ये पण त्यांना अनेक अडचणी आल्या. मग त्यांना तिथे हृदयविकाराचा झटके आले आणि त्यांना तिथे त्रास झाला. परंतु अनेक शारीरिक आणि अशा विविध अडचणींना तोंड देत देत अनेक महिन्यांचा प्रवास करत करत ते न्यूयॉर्कला पोहोचले. आणि तिथेही कोण होतं हो? कोणीच नव्हतं. प्रत्यक्ष एकटेच ते. परंतु भगवंतांचं भावना मनामध्ये आणि त्या दृढ भावनेने, की आपल्याला कृष्ण भावना आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार प्रत्येकाच्या मनात स्थापन करायची आहे. आणि मग तिथे जाऊन अनेक पुस्तकं लिहिली, अनेक मॅगझिन्स त्यांनी, म्हणजे त्यांचं खूप प्रसिद्ध मॅगझिन आहे बॅक टू गॉडहेड. आणि असं हे मॅगझिन सुरू केलं आणि अशी अनेक रात्रंदिवस
मग जिथे कुठेही भुकेची, झोपेची तमा न बाळगता अनेक महिने त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आणि त्याचं प्रकाशन करत गेले आणि प्रत्येकापर्यंत ती भावना कशाप्रकारे पोहोचेल या दृष्टीने ते त्या प्रयत्नात होते. आणि म्हणून मग या इस्कॉनची स्थापना हे जे आपल्याला श्री राधा गोविंद दिसतायत समोर, हे मंगलोरचं जे मी म्हणत होती, जे मंदिर आहे, जिथनं हा उपक्रम श्री नामनिष्ठ प्रभूजी या मंदिराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जसा कोविडचा पिरियड सुरू झाला, या पॅन्डेमिकमध्ये प्रत्येकाला घरात बसून भगवद्गीतेचा उपदेश मिळावा आणि भगवंतांचा उपदेश ऐकला जावा त्यांच्याकडून, या एकाच उद्देशाने नामनिष्ठ प्रभूजींनी ऑनलाईन हा उपक्रम सुरू केला. अनेक अडचणी आल्या सुरुवातीला. खूप छोट्या-छोट्या अशा बेबी पावलांनी, अगदी म्हणतो ना आपण बेबी स्टेप आणि छोट्या मुलाच्या, लहान मुलांच्या पावलांनी अशी सुरुवात केली आणि आज ही खूप मोठी टीम आहे हो. म्हणून मी ज्याला सादर प्रणाम सुरुवातीला केला. कारण एक ना अनेक असे टेक्निकल इश्यूज आणि बऱ्याच गोष्टींना तोंड देत मग अनेक, जसं तुम्ही म्हणालात आता संदीप प्रभूजींनी जे सांगितलं, की अनेक देणग्या, मग आता नवीन मंदिराची सुद्धा स्थापना केली जातीये. अनेक देणग्यांच्या मार्फत आणि अनेक प्रयत्नांच्या मार्फत आणि नामनिष्ठ हा हा तर तुम्ही बघताय, की जे उपक्रम आहे हा पूर्णपणे मोफत आहे. मग इथे पूर्णपणे भगवंतांची जे मुखकमलातून आलेला उपदेश आहे, तो प्रत्येकापर्यंत पोहोचावा एकाच भावनेने हा उपक्रम सुरू केलेला आहे, की भगवद्गीता जशी आहे तशी प्रत्येकापर्यंत पोहोचावी आणि त्या दृष्टीने हा उपक्रम चालू केलेला आहे. मग ह्या प्रभुपादांचे अनेक इस्कॉन विषयी जे मघाशी आपण ऐकलं, की मग USA मध्ये जे इस्कॉन आहे, त्यानंतर मॅनॉर यूकेमध्ये इस्कॉन आहे. युक्रेनमध्ये ज्या युद्ध पातळीवर जिथे युद्ध अगदी युद्ध स्वरूप अशी अवस्था होती आता, तिथे इस्कॉनने खूप मदत केलेली आहे. कारण युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाल्यावर अनेक अन्नाची जिथे अगदी हे भासत होती, कमतरता भासत होती, अशा वेळेला इस्कॉननी अनेक अन्नदान करून त्या तिथल्या व्यक्तींना आधार दिलेला आहे. साऊथ आफ्रिकेमध्ये इस्कॉन आहे आणि मायापूर हे जे वेस्ट बंगालमधलं आहे, त्याला राजधानी म्हटली जाते इस्कॉनची. अशी ही इस्कॉनची राजधानी आहे मायापूर, जिथे प्रत्यक्ष अनेक उपक्रम आणि अनेक इन्स्टिट्यूटच आहे ती मोठी, की ज्याच्या थ्रू बरेच अभ्यासक्रम राबवले जातात आणि अनेक गुरुकुल आहे, तिथे शाळा आहेत मुलांसाठी, की जिथे लहानपणापासून ते सगळ्या या त्या दृष्टीनेच मुलांना तयार केलं जातं आणि अनेक या आपण आपले स्क्रिप्चर्स आहेत, वेद आहेत, त्याचा अभ्यास केला जातो. अशा या भक्ती प्रभुपादांचं हे मायापूर असं हे राजधानी म्हटलंय आणि हे इस्कॉनची परत ही आपल्यासमोर प्रतिमा दिसतीये. भगवंतांची ही मूर्ती आहे. इस्कॉनची श्रीला प्रभुपादांची मूर्ती आहे, ज्यांना आपण नमन केलेलं आहे. जे नामनिष्ठ प्रभूजी इस्कॉनच्या या टेम्पलचा पत्ता मी थोडक्यात आहे इथे आणि जी नामनिष्ठ दास प्रभूजी जे IIT कानपूर मधून त्यांनी बी.टेक केलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष स्वतःला आता पूर्णपणे इस्कॉनच्या या सगळ्या सेवेमध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे आणि अशी ही सेवा करताच त्यांनी या ऑनलाईन प्रकल्पाला खूप मोठ्या प्रमाणावरती सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या भगवद्गीतेविषयी आपण जाणणार आहोत. ज्या इस्कॉनची माहिती आपण घेतली म्हणून थोडीशी ओळख करण्यासाठी फक्त मी अजून एक 10 मिनिटं देणार आहे. कारण थोडक्यात मंदिराची मी ओळख देणार आहे आणि काय-काय उपक्रम आहेत आणि मग मी तुम्हाला ती साईट आहे, वेबसाईट वगैरे ते सगळं मी तुम्हाला शेअर करीन. मग जी आपण म्हणतोय ज्या विषयी आपण जाणून घेणार आहोत, त्या भगवद्गीतेविषयी अनेक लीडर्सनी काय म्हटलेलं आहे, अनेक महात्म्यांनी. तर इथे समोर आपल्याला दिसतं आहे, की अनेक ही एक भगवद्गीता एक स्क्रिप्चर आहे, पण ती अशी एक फिलॉसॉफिकल इन्स्पिरेशन आहे आणि अशा प्रकारची ही स्पिरिच्युअल डिक्शनरी आहे, की जी अत्यंत कुठेतरी त्या आध्यात्मिक डिक्शनरी, आध्यात्मिक कुठेतरी त्या मार्गाने प्रत्येकाला कुठेतरी ते ज्ञान देण्याचा प्रयत्न आणि ही तर जशी आहे तशी भगवंतांच्या मुखकमलातून आलेली ही जे शब्द आहेत, ते तसेच्या तसे प्रभुपादांनी अत्यंत सुंदर प्रकारे तात्पर्यामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे आणि हे एक प्रकारचं इन्स्पिरेशन, ही प्रेरणा आहे, असं अनेक महात्म्यांनी त्याचं वर्णन केलेलं आहे. मग हीच भगवद्गीता का? तर ती गुरु परंपरेतून आलेली आहे. कारण जसं आपण म्हणतो, की एखादा मोबाईल चार्जिंगला लावला, तर तो चार्जिंग होण्यासाठी ती वायर लागते आणि ती वायर कुठेतरी पूर्णपणे जोडलेली लागते त्या स्विचला. परंतु तिथे जर कुठेतरी त्या वायरचं कनेक्शन लूज असेल, कुठेतरी काही तुटलं असेल, तर तो पूर्णपणे फोन चार्ज होऊ शकणार नाही. त्याच प्रकारे ही गुरु परंपरेतून अनब्रोकन चेन म्हणजे कुठेही साखळी न तोडता ही गुरु परंपरेतून आलेली, मग ती गुरु परंपरा आपल्याला प्रत्यक्ष भगवंतांपासून दिसतीये,
की ज्या कृष्णापासून, मग कृष्णांपासून ब्रह्मांपर्यंत, नारदांपर्यंत आणि मग जे गुरु आहेत, जे श्रीला प्रभुपादांपर्यंत येऊन ते त्यांच्याही शिष्यांना आता त्याचं ज्ञान देत आहेत. अशा या गुरु शिष्य परंपरेतून ही आलेली भगवद्गीता आहे आणि म्हणूनच त्याचं जास्त महत्व आहे. मग तुम्ही म्हणाल ही 18 दिवसात तुम्हाला सगळी भगवद्गीता जाणायला म्हणती, तर खूप कठीण आहे हो. अत्यंत कठीण आहे. भगवद्गीता इतकी सखोल आहे, मी प्रत्यक्ष सुद्धा अजून भगवद्गीता शिकते आहे. आणि प्रामाणिकपणे ती सखोल प्रमाणावर मी 5व्या लेव्हलवर, कारण जो अभ्यासक्रम मी म्हटलं मायापूर, त्या मायापूरचा एक अभ्यासक्रम आहे आणि त्याच्या पातळ्या आपण आता जाणणार आहोत. मग त्याच्यात लेव्हल 1, 2, 3, 4, 5 मग अनेक इतर पुस्तकं पण आहेत, जी भगवद्गीतेशी कुठेतरी अनुग्रहित म्हणजे त्यालाच उद्देशून असे बरेच जे विचार आहेत, ज्या गोस्वामींनी लिहिलेली पुस्तकं आहेत, ज्या चैतन्य महाप्रभूंचे जे शिष्य आहेत, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत, त्याचाही याच्याबरोबर अभ्यास केला जातो. आणि म्हणूनच या 18 दिवसामध्ये उद्दिष्ट फक्त एवढंच आहे, की भगवंतांचे अर्जुनाशी झालेला जो संवाद आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. आणि म्हणूनच तो जो अगदी सखोल अभ्यास आहे, तो करण्यासाठी मात्र काळ अगदी अनेक वर्ष तुमच्यामध्ये सुद्धा अनेक भक्त असतील, ज्यांनी अभ्यास केलेला आहे गीतेचा आणि असेही अनेक भक्त निश्चित जॉइन झाले असतील आणि असं हे अनेक तप लागतील हो भगवद्गीतेचा अभ्यास करायला. परंतु कुठेतरी ती भगवद्गीता आत्मसात करण्यासाठी सोपी जावी म्हणून तो जे विचारांची घडण आहे, ती विचारांची घडण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कुठेतरी तुम्हाला पुढच्या पातळीवर अभ्यास करण्यासाठी तुमची तयारी करून घेण्याचा हा प्रयत्न आहे, की जेणेकरून ती जी मनामध्ये उत्कंठा आणि जे काही पुढे जाण्याची उत्कंठा निर्माण होते, ती निश्चितच तुम्हाला पुढच्या टप्प्यांवरचा अभ्यास करायला कुठेतरी उद्युक्त करत असते. आणि म्हणून मग या उपक्रमाचं स्वरूप काय आहे? तर रोज आपण प्रत्येक दिवशी 1 तास भेटणार आहोत. प्रत्येक दिवशी आपण प्रत्येक एकेका अध्यायाचा अभ्यास करणार आहोत. अध्याय पहिला आज असेल. आज थोडासा वेळ जास्त लागेल, पण जसं 3:30 ला डॉट अध्याय सुरू होईल, ते 4:30 ला डॉट संपेल. अगदी काही अध्याय थोडे छोटे-मोठे आहेत. दुसरा अध्याय थोडा मोठा आहे उद्या. परंतु प्रयत्न इतका असेल कारण सगळे श्लोक कव्हर करणं खूप कठीण आहे. जसं मी म्हटलं, की वेळेअभावी म्हणून प्रत्येक अध्यायाचं सार निश्चित तुमच्यापर्यंत पोहोचवले जाईल आणि प्रयत्न हाही असेल, की मॅक्सिमम श्लोक की अगदी जास्तीत जास्त श्लोक तुमच्यापर्यंत त्याचा अर्थासहित पोहोचवावे आणि तो जो संवाद आहे भगवंतांचा अर्जुनाशी, तो तुमच्यापर्यंत पूर्णपणे पोहोचवावा. इतकं इतकं एक अगदी प्रामाणिक उद्दिष्ट आहे याचं. आणि म्हणून मग तो प्रत्येक दिवशी एक अध्याय, मग जे काही सार मी म्हटलं तसं, त्यानंतर आपण प्रश्नोत्तर घेणार आहोत प्रत्येक क्लास नंतर. तुमच्या ज्या काही मनामध्ये जे काही प्रश्न असतील त्यांचं निश्चित निरसन केलं जाईल. मीही पुढच्या टप्प्यांवर अजून शिकतीये. भगवंतांच्या कृपेने मला हा 18 दिवसांचा उपक्रम शिकवण्याची संधी मिळालेली आहे. निश्चित मी मॅक्सिमम तुमच्यापर्यंत ते ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु माझ्या सीनियर डिव्होटीज करून तुम्हाला जे काही प्रश्न मला इमिजिएट तुम्हाला अगदी तत्परतेने तेव्हाच्या तेव्हा नाही सांगितले गेले, तरी निश्चित तुम्हाला त्याची उत्तरं तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या सीनियर डिव्होटीजना जे काही ज्येष्ठ आमचे भक्त आहेत, कृष्णसेवक आहेत, त्यांच्याकडून निश्चित त्याची माहिती आमचे नामनिष्ठ प्रभूजींचं पुढे मी जाऊन तेच सांगणार आहे. प्रत्यक्ष तेही सगळ्यांच्या संपर्कात असतात, त्यामुळे तुम्ही कोणाशीही संपर्क साधू शकता. परंतु निश्चित माझ्या थ्रू तुम्हाला ती माहिती तुमच्यापर्यंत अगदी निश्चित पोहोचेल. आणि मग असा हा क्विझचा पण एक माध्यम असणार आहे, की ज्याच्यामध्ये प्रश्नोत्तरं असणार आहेत प्रत्येक अध्यायाची आणि ती प्रश्नोत्तरं तुम्ही सोडवू शकाल. तुम्हाला त्या LMS डॅशबोर्डवर तुम्हाला ती क्विझची लिंक आणि तुम्हाला तो व्हिडिओ हे दोन्ही आज तुमच्या ग्रुपवर आपल्या ग्रुपवर शेअर केलं जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि ती लिंकवर तुम्ही स्वतःला रजिस्टर करा आणि तुम्ही ती प्रश्नोत्तरं सोडवून तुम्ही 18 दिवसानंतर तुम्हाला एक सर्टिफिकेट प्रमाणपत्र तुमच्या पार्टिसिपेशनचं मिळतं, जे तुम्ही तुमच्या संग्रही ठेवू शकता. आणि तो उद्दिष्ट एवढं कुणालाही बांधील नाहीये ते सोडवण्याची, परंतु तुम्हाला स्वतःला जर वाटत असेल कुठेतरी उजळणी होती आपल्या अभ्यासाची, आत्मसात केल्यानंतर जो काही अभ्यास आपण जाणतो आहोत त्याची उजळणी होण्यासाठी तुम्हाला ती क्विझ निश्चितच कुठेतरी मदत करेल. मग जसं मी म्हटलं पुढचे टप्पे, तर हा पहिला टप्पा श्रद्धावान, की ज्याच्यामध्ये 18 दिवसामध्ये भगवद्गीता जाणण्याचा प्रयत्न केला जातो, अध्ययन केलं जातं त्याचं. त्याच्यानंतर लेव्हल 2 आहे, 3 आहे कृष्ण सेवक, कृष्ण साधक आणि त्याच्यानंतर पूर्व भक्तिशास्त्री म्हणजे दुसऱ्या लेव्हलला आता नामनिष्ठ प्रभूजींनी 2 असे
कुठेतरी पाटे आहेत त्याच्यामध्ये, की मग तुम्हाला एक ज्याच्यामध्ये तुम्हाला असाइनमेंट्स, क्विझेस, प्रेझेंटेशन्स ह्या सगळ्या गोष्टींची कुठेतरी बांधिलकी नको असेल. कारण ज्येष्ठ आपल्याबरोबर भक्त आहेत. त्यांना फक्त ज्ञानाच्या दृष्टीने इस्कॉनशी कनेक्टेड राहायचंय. त्यांनी भक्ती सदाचार म्हणून एक गोष्ट आता आहे या स्लाइडमध्ये नवीन ते ॲड नाही झालंय. पण असा हा भक्ती सदाचार म्हणून एक कोर्स आहे. तो पण खूप सुंदर कोर्स, की ज्याच्यामध्ये तुम्हाला आध्यात्मिक ज्ञान पुरेपूर मिळतंय. मग ज्याच्यामध्ये जसं मी म्हटलं, की उपदेशामृत, त्याच्यानंतर भक्ती सिंधू सागर असे जे भक्ती चरित्र अमृत असे वेगवेगळ्या प्रकारची जी पुस्तकं जी स्वामी जे मी म्हटलं गोस्वामी ज्यांना ही पदवी दिली गेलेली आहे, की ज्यांनी इंद्रियांवर नियंत्रण मिळवून ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये जे शिष्य बनलेले आहेत त्यांचे, अशा या गोस्वामींनी त्या भक्तीवरती अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, की त्याचा उपदेश केलेला आहे. मग इन्स्ट्रक्शन म्हणजे कुठेतरी उपदेशामृतावर पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर ईशोपनिषदावरती आपल्याला अभ्यास करता येतो. असे हे पुढच्या लेव्हल्सचे, की जे कुठेतरी भगवद्गीतेशी संलग्न असा हा सगळा अभ्यास आहे आणि तिथूनच तो कुठेतरी पुढे जातो भगवद्गीतेतून. मग भगवद्गीता ही प्रत्येक टप्प्यावरती त्या सखोलतेने शिकली जाते आणि निश्चित त्याचाही अभ्यास जसं हे टप्प्याटप्प्याने दाखवलंय बघा. 18 दिवसाचा श्रद्धावान, मग कृष्ण सेवक, कृष्ण साधक, श्रीला प्रभुपाद आश्रय आणि श्री चैतन्य आश्रय अशा प्रकारचे हे टप्पे आहेत. मग तुम्हाला ही जी पुस्तकं मग तुम्ही म्हणाल, की ही पुस्तकं आम्हाला घ्यायलाच पाहिजे का? अनेक प्रश्न असतील, जे प्रश्न मी नंतरही काही कव्हर करणार आहे. तर तुम्हाला ही जी एक साइट दिलेली आहे, त्या साइटवर जाऊन तुम्हाला फ्री ई-बुक्स पण मिळू शकतात, जिथे तुम्हाला पी-डी-एफ्स मिळू शकतात. वेदा आयोग म्हणून एक साइट आहे, ती पण मी तुम्हाला शेअर करेन, ज्याच्यावरती तुम्हाला भगवद्गीता आहे आणि अनेक ऑनलाईन तुम्ही भगवद्गीता वाचू शकता. ज्यांना वाटत असेल, की आपल्याला संग्रही हवी आहे भगवद्गीता, ते निश्चित ती विकतही घेऊ शकतात. मग त्यासाठी तुम्ही या साइटवर जाऊ शकता, जिथे तुम्हाला भगवद्गीता जशी आहे तशी मग इंग्लिश, मराठी आणि अनेक भाषांमधून उपलब्ध आहे. ज्यांना मराठीमध्ये हवी आहे त्यांनाही ती मिळेल. मग परफेक्ट क्वेशन आन्सर्स क्यूए नावाचं एक बुक आहे. त्यानंतर एक सेल्फ रिअलायझेशन, सायन्स ऑफ सेल्फ रिअलायझेशन कुठेतरी शास्त्रच आहे त्याच्यामागे. कारण प्रभुपादांनी जे काही सांगितलंय, ज्याचा अनुवाद केलेला आहे, त्याला कुठेतरी पूर्णपणे शास्त्राचा आधार आहे. आणि म्हणूनच त्या सेल्फ रिअलायझेशन कुठेतरी आत्मपरीक्षण आणि आत्मसाक्षात्काराची जी भावना भगवंतांनी, प्रभुपादांनी वर्णित केलेली आहे, त्याला निश्चितच शास्त्राचा आधार आहे. आणि म्हणूनच त्याविषयी तुम्हाला या पुस्तकामधून माहिती मिळते आणि त्याच्याही पुढे जाऊन तुम्हाला आणि त्याचबरोबर तुम्हाला जपमाळ मिळते आणि ती जपमाळ त्याबरोबर ती फ्री मिळते तुम्हाला. आणि ते एका बॅगेसकट म्हणजे जपमाळाची एक बॅग असते. त्या जी जपाचे पूर्णपणे पुढे जाऊन मी जपाचं आता येणारच आहोत पण त्या टप्प्यावरती. तर तसा जो कृष्णाचा महामंत्र आहे, त्याचा जो जप केला जातो, त्याच्यावरती त्या जपमाळेवरती तो केला जातो. मग हा कशावरती क्लास होणार आहे? तर WhatsAppवर तुम्हाला कम्युनिकेशन केलं जाईल आणि मग तुम्ही स्वतःला कुठेतरी रिस्ट्रिक्ट म्हणणार नाही. कुठेतरी तुम्ही मात्र त्या WhatsApp ग्रुपवर तुम्हाला आत्ता तरी काही मेसेजेस टाकायला बंदी केलेली आहे. कारण काय होतं, की जो तो मग कुठेतरी नियमाच्या बाह्य जाऊन सुद्धा अनेक मेसेजेस त्याच्यावर यायला लागतात. म्हणून कुठेतरी मंदिराचा हा रूल आहे, की आत्ता भक्तांसाठी ग्रुप खुला केला जात नाही. त्याच्यावर ॲडमिन्स आहेत. ते सगळी माहिती टाकत राहतात. तुम्हाला जे काही हवं असेल, त्या सगळ्या प्रकारची माहिती मग तुम्ही क्लास चालू असताना काही सांगितलं, तर तीही माहिती तुम्हाला ग्रुपवर शेअर केली जाईल आणि तुम्हाला ग्रुपवर अगदी मी सांगते ना, की जास्तीच, कमी नाही, पण जास्तीत जास्त माहिती शेअर केली जाईल. जो मी पहिला मंत्र म्हटला, जी प्रार्थना म्हटली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर केल्या जाणार आहेत आणि मग कुठेतरी त्याचं एक तत्व पण असेल, एक नियम पण असतील. मग कुठेतरी जर त्यांनी पर्सनल कोणाच्या नंबरवर जाऊन काही मेसेजेस केले, या सगळ्या नियमांमध्ये मात्र स्वतःला कुठेतरी बंदील करणं आवश्यक आहे. कारण हे इस्कॉनचे एटिकेट्स आहेत, नियम आहेत. कुठल्याही संस्थेचे आपण म्हणतो तसे. आणि मग नाही तर प्रत्यक्ष मग ज्यांच्यावरती मग आपण अनेक असे स्पॅमर्स बघतो, की अशा प्रकारचे कुठेतरी मग ज्या प्रकारचे तुम्ही सर्व भक्तगण आहात, पण अनेक अशाही लोकांचा अनुभव येतो आणि त्यासाठी कुठेतरी काळजी घेतली जाते आणि त्यासाठी मग त्यांना ब्लॉक केलं जातं आणि मग रिपोर्ट केलं जातं त्यांच्याविषयी. अशा या स्पॅमर्स पासून पण आपल्याला अलर्ट राहायला लागतं. मग त्या टीचर्स जसं मी आता म्हटलं आपल्याबरोबर आहेत प्राची माताजी, स्वाती माताजी आणि सुनैना माताजी, जे या माझ्या बरोबरती को-होस्ट आहेत आणि माझ्याबरोबरती ते आपल्या सर्वांना मदत करणार आहे. आम्ही सर्वजण इथे तुमच्यासाठी सेवेसाठी आलेलो आहेत. ही एक प्रकारची कृष्ण सेवा आहे आणि ही कृष्ण सेवेमध्ये माझ्याबरोबर माझे हे सहकारी आहेत.
तर खूप सुंदरपणे तेही सेवा देत आहेत. प्राची माताजी आपल्याला ॲडमिनवर सगळे ॲडमिन म्हणून सगळ्या क्लास लिंक वगैरे शेअर करतात आणि स्वाती माताजी आहेत, सुनयना माताजी आहेत, ज्यांनी श्लोक पठण केलेलं आहे. हे सर्वजण कृष्ण सेवेने सगळे मनापासून कृष्ण सेवा करतायत. सर्वजण इथे आपापल्या जबाबदाऱ्या सांभाळून कृष्णाची अशी सेवा करण्यासाठी येतायत. कारण ही भगवंतांची सेवा आहे आणि याला कुठलंही आपण म्हणतो ना, त्याला कुठलीही कंपॅरिझन नाही आणि त्याला कुठल्याच शब्दामध्ये आपण एक्सप्रेस करू शकणार नाही, अशी या बियॉन्ड सेवा आहेत. आणि त्याचा आनंद हा प्रत्यक्ष प्रचितीच घेऊ शकते. त्याच्यावर पुढेही मी येणार आहे. आपण जसे अध्याय जाऊ पुढे, तेव्हा तुम्हाला या व्हॉलंटिअरिंग विषयी आणि त्याविषयी सुद्धा माहिती देणार आहे, की जेणेकरून तुम्हालाही इच्छा असेल तर तुम्ही बॅच झाल्यानंतर या सेवेमध्ये निश्चित येऊ शकता. मग आपल्या सोशल मीडिया आहेत, वेबसाईट्स आहेत, YouTube चॅनल्स आहेत, Facebookचं पेज आहे, Instaचं पेज आहे, ज्याच्या थ्रू आपण मॅक्सिमम संपर्क साधतो आणि या उपक्रमाला सुद्धा आपण जास्तीत जास्त आतापर्यंत 7.5 लाख लोकांपर्यंत हा उपक्रम निश्चितपणे पोहोचलेला आहे. भगवद्गीता अगदी घरात बसून तुम्हाला हा लाभ घेता येतोय या संधीचा. त्याचा खूप आनंद आहे. भगवंतांना याचा शतगुणी आनंद आहे, की भगवद्गीतेचं अध्ययन केलं जातंय. मग जे काही आधीचे स्टुडंट्स आहेत त्यांनी त्याच्याबद्दल अनेक माहिती दिलेली आहे, जे आपण नंतरही वाचणार आहोत, की त्याविषयी काय त्यांना फायदा झाला. मग हे कशावर असणार आहे? तर Zoom लिंकवर असणार आहे. जी आता Zoom लिंक तुम्हाला प्राची माताजी शेअर करतात. ही लिंक तुम्हाला इथेही सांगण्याचं, की ही लिंक रोज सारखीच असेल. तरी प्राची माताजी एकदा सकाळी आणि एकदा क्लास सुरू व्हायच्या आधी, कारण आता रजिस्ट्रेशन चालू आहे. त्यामुळे अनेक भक्त जॉइन होत आहेत. क्लास सुरू व्हायच्या आधी 15 मिनिटं आधी सुद्धा पुन्हा लिंक शेअर केली जाईल आणि तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून अटेंड करू शकता. मग त्याचे कुठेतरी काहीतरी नियम पाळा, की कशाप्रकारे तुम्ही स्वतःला अ, अध्ययन करताय, भगवद्गीतेचं अध्ययन करताय, तो मान दिला पाहिजे त्या अध्ययनाला. म्हणून कसंही एरवी वाचता बसता तसं नाही, तर तुम्ही स्वतःचं एक पोश्चर ठेवलं पाहिजे आणि त्या बसलेल्या स्थितीमध्ये तुम्ही या भगवद्गीतेचं अध्ययन केलं पाहिजे. मग ज्या काही तुमच्या प्रश्न उत्तरं असतील, ते निश्चितच क्लासच्या नंतर घेतले जातील. तुम्ही WhatsAppवर पर्सनली मला सुद्धा संपर्क साधू शकता. आपले ॲडमिन आहेत त्यांना उगीच नका कॉल. शक्यतो अगदी आवश्यक असेल तरच मेसेजेस पाठवा. तुम्हाला सगळ्या माहिती तुम्हाला ग्रुपवर टाकल्या जातील. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हॉलंटिअर चॅट सपोर्ट सिस्टम म्हणून आहे, जी आपल्या वेबसाईटवर ज्याचा एक बॅच येतो आणि जे एक एम्ब्लेम येतो त्याच्यावर क्लिक केलं, की तुम्हाला चॅटिंग थ्रू सुद्धा ते व्हॉलंटिअर्स मदत करतील. आपली ही वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर सगळ्याची माहिती आहे, की याचे उपक्रम कुठले आहेत, टप्पे कुठले आहेत, कुठल्या प्रकारच्या सेवा इथे दिल्या जातात, या सगळ्याची इथे माहिती दिली जाते आणि सर्वात शेवटी पण महत्वाचं नामनिष्ठ दास यांचं जीमेल शेअर केलेलं आहे, की तुम्ही त्यांच्याशी सुद्धा की कुठेतरी संपर्क नाही झाला, मनामध्ये तुमच्या प्रश्न आहेत, तुम्ही नामनिष्ठ प्रभूजींच्या सुद्धा निश्चित संपर्कात राहू शकता. मग ह्या कुठेतरी दान मग जसं मी म्हटलं, की हे सगळं स्वेच्छेने आहे, हा मोफत आहे सगळा कोर्स. पण तुमची जर इच्छा असेल, की आपल्यातलं थोडंसं आपण इथे कुठेतरी दान करावं आणि आपल्याला कुठेतरी देण्याची, अन्नदान करण्याची मग विविध सेवा आहेत, की जिथे तुम्हाला रोजच्या रोज त्या सेवांबद्दल सुद्धा माहिती मी ग्रुपवर शेअर करायला सांगेन. अशा प्रकारे या सगळ्या निरनिराळ्या सेवा आहेत, ज्या तुम्ही स्वेच्छेने करू शकता आणि ज्याच्याविषयी मग तुम्हाला आधीही सांगितलं, की स्पॅम मग जे काही मेसेजेस आहेत त्याची पडताळणी करून मग ते करा. कारण इस्कॉन बंगलोरकडून बऱ्याच वेळेला आपण म्हणतो, की जगामध्ये जेवढी सगळी चांगली डोकी आहेत, त्याच्यात विकृत डोकी पण आहेत, जी तमोभावनेमध्ये आहेत आणि ज्यांच्या मनामध्ये कुठेतरी विकृतता आहे, ज्याच्या थ्रू मग कुठेतरी त्या गोष्टींचा गैरफायदा घेतला जातो. अशीही लोकं आहेत. त्याच्यापासून आपल्याला कुठेतरी अलर्ट राहायचं आहे. म्हणून ते पडताळून बघून त्याच साइटवर क्लिक करून तसं तुम्ही करा. मग हे बँकेचे सुद्धा डिटेल्स शेअर केलेले आहेत. त्याच्यानंतर मग ही वेबसाईट आहे ज्याच्यावरती तुम्हाला अनेक प्रकारची माहिती मिळेल. ही जर्नी तुम्ही एकदा करा या वेबसाईट थ्रू आणि तुम्हाला या वेबसाईटवर सगळी माहिती मिळेल. आपलं YouTube चॅनल पण आहे. हे रेकॉर्डिंग तुमच्या सांगण्याकरता मी म्हणत नाही, की तुम्ही लाईव्हच अटेंड केलं पाहिजे. कारण ही जी प्रश्नोत्तरं आहेत, तुमच्या प्रश्नांना पुरेपूर उत्तरं दिली जातील. त्याचबरोबर जे आपण संपर्क साधतो, संवाद साधतो, तो रेकॉर्डिंगमध्ये नाही येणार. पण जरी काही कारणाने एखाद्याला नाही अटेंड करता येणार, तर रोजच्या रोज तुम्हाला रेकॉर्डिंग YouTube चॅनलवरचं जे रेकॉर्डिंग आहे आपल्या क्लासचं, ते शेअर केली जाईल त्याची लिंक आणि तुम्हाला जर जमलं नाही, तर तुम्ही ते रेकॉर्डिंग निश्चित ऐकू शकता. मग आपलं Facebook पेज आहे, Insta पेज आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही आपली माहिती वाचू शकता आपल्या मंदिराविषयी. मग अशा निरनिराळ्या लँग्वेजेस मधून क्विज आहे. ज्या क्विज विषयी मी सांगितलं, की त्या क्विज विषयीची मी तुम्हाला रजिस्ट्रेशन लिंक पाठवणार आहे आणि मग तुम्ही
पुस्तकं जी तुम्हाला घ्यायची आहे त्याचीही लिंक पाठवली जाईल. या 18 दिवसाच्या अभ्यासक्रमासाठी जी आवश्यक आहेत ती पुस्तकं इथे दिलेली आहेत. मग तुम्ही हा कोर्स जॉइन केल्यानंतर ही पुस्तकं विकत घेऊ शकता ₹600 600 मध्ये आणि ते तुम्ही ऑनलाईन माध्यमातून निश्चितच मंदिरापर्यंत पोहोचवू शकता आणि तुम्हाला कुरिअरनी खात्रीने अगदी मॅक्स आठवडाभरामध्ये तुम्हाला तुमची पुस्तकं तुमच्यापर्यंत मिळतात. अशा प्रकारे आपण या सगळ्यातून मग मी जी प्रार्थना सुरुवातीला म्हटली ती तर सगळी प्रार्थना आहेत. त्यानंतर आपण एक संकल्प करणार आहोत आणि त्या संकल्पामध्ये आपण या हरे कृष्णाचा मग हा जो पंचतत्वाचा मंत्र आहे तो मी सगळ्यांसाठी म्हणतीये आणि तुम्ही सर्वांनी नंतर महामंत्र म्हणून कुठेतरी या 18 दिवसाच्या मग तो संकल्प काय असणार आहे, तो वाचा संकल्प, की मराठीमध्ये मी तुम्हाला सांगते इंग्लिशमध्ये वाचल्यानंतर आय एम गोइंग टू अटेंड ऑल दी 18 days ऑफ भगवद गीता क्लासेस विदाउट फेल. आय एम टेकिंग दिस संकल्प विथ द ब्लेसिंग्स ऑफ श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद. मी पुढचे 18 दिवस सातत्याने भगवद्गीतेचा हा जो वर्ग आहे, अध्ययन वर्ग हा न चुकता मी या वर्गामध्ये उपस्थित राहील आणि मी असा संकल्प घेत आहे. मी असा अटेंड करण्याचा म्हणजे मी इथे उपस्थित राहण्याचा हा संकल्प श्री श्री राधा गोविंद आणि श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने घेत आहे आणि सगळ्यांनी मनामध्ये तुम्ही हरे कृष्णाचा हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 3दा म्हणू शकता. महामंत्र सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय जे आपण आधी कीर्तन केलं. असं प्रत्येकाने आपल्या मनाला निश्चित कुठेतरी शिस्त लावण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये स्वतःला कुठेतरी संकल्पात बांधण्यासाठी हा संकल्प निश्चित करा तुम्ही. कारण कुठेतरी मी तुम्हाला सांगते जो पहिला अध्याय तो दुसरा अध्याय तिसरा अध्याय थोडासा धीर धरायला लागतो याच्यामध्ये. तुमच्या मनातले प्रश्न मग तुम्हाला वाटतं भगवद्गीता शिकतोय म्हणजे आपल्याला सगळं ज्ञान अगदी असं मिळणार आहे, तसं नाही हो. खूप वेळ लागतो त्याला आणि खूप वेळ म्हणण्यापेक्षा खूप ज्ञान हे सखोल आहे आणि भगवंतानी हा उपदेशाचा खजिना अमृत हे अमृत आहे हे असं खुलं केलेलं आहे आपल्यासाठी आणि तो खजिना ते अमृत आपल्याला त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. पुढे महात्म्यातून आपल्याला निश्चितच त्याची कुठेतरी मी देणार आहे, त्याचं उदाहरण देणार आहे. मग हे अनेक प्रश्न उत्तर आहेत, की मग मला आध्यात्मिक ज्ञान नाहीये तर मी करू शकतो का? अगदी नक्की. मग मला संस्कृत येत नाहीये तरी मी हे श्लोक नक्कीच तुम्हाला श्लोक इथे कुठेही पाठांतर करायला बसवत नाहीये. अनुकरण, अनुवाद वाचून तुम्हाला निश्चितच याविषयी जाणू शकता. मग हे सर्टिफिकेट तुम्हाला असं 18 दिवसानंतर तुम्ही जेव्हा क्विझेस पूर्ण करता, तेव्हा हे सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला पार्टिसिपेशनचं मिळतं. मग तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये काही मिळण्यामध्ये काही डिफिकल्टी आहे का? काही कठीण आहे का? तर काही नाही. तुम्ही फक्त दिलेल्या सूचना व्यवस्थितपणे फॉलो करा. त्या रजिस्ट्रेशन साइटवर जाऊन त्या LMSच्या ह्याच्यावरती क्विझसाठी रजिस्टर करा. त्याप्रमाणे तुम्ही जे काही सांगितलं आहे तसं व्यवस्थित त्याचं पण टेक्निकल इश्यूज येतील. सुरुवातीला काही टीथिंग प्रॉब्लेम्स येतील. काही छोट्या-छोट्या गोष्टी होऊ शकतात, पण निश्चितच त्याची काळजी घेतली जाईल. तुम्ही त्याप्रमाणे संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे ग्रुपवर. तुम्ही मला पर्सनली सुद्धा निश्चितच संपर्क साधू शकता. मग मी कधीही याच्या आधी भगवद्गीता वाचली नाहीये किंवा मी आध्यात्मिक ज्ञान घेतलं नाही. मला जड जाईल का? तर नाही. तुम्ही अगदी पहिले-वहिले कितव्याही वर्षी पहिले-वहिले आलात इथे शिकायला तरी कुठलीही बांधिलकी नाहीये, कुठलंही बंधन नाहीये. आणि म्हणूनच या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये हे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना आपल्याला निश्चित तुम्हाला मी हे PDF सगळं शेअर करणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं पण तिथे दिलेली आहेत. त्या प्रश्नांना तुम्ही नीटपणे जाणून त्याची उत्तरं सुद्धा जाणू शकता. त्याही उपर तुम्हाला काही प्रश्न पडले तर मी इथे आहेच तुम्हाला सांगायला. एक मिनिट हां. तर असं इथे मी कुठेतरी उद्घाटन दिवसाविषयी माहिती तरी आपला अर्धा तास झालेला आहे. कारण कुठेतरी मंदिराचे उपक्रम आणि तुम्हाला ती माहिती की कुठून सुरुवात झाली आणि प्रत्यक्ष श्रीला प्रभुपादांबद्दल माहिती तुम्हाला कारण या 18 दिवसामध्ये तुम्हाला निश्चित प्रत्येक दिवशी तुम्हाला मिळणार आहे याची माहिती. परंतु तुम्हाला कुठेतरी सुरुवातीला ती माहिती एका बेस एक बिगिनर्स म्हणून सांगितली जाते आणि त्याचं पुढे निश्चितच तुम्हाला प्रत्येक वेळी त्याचा उल्लेख केला जातो. आता मी ही स्क्रीन स्टॉप करतेय शेअर करणं आणि येस. जो आपण पहिला अध्याय वाचला, त्या अध्यायाला आपण सुरुवात करतो आहोत.
श्री श्री राधा गोविंद यांची सुंदर अशी मूर्ती आहे, ज्याचा आपण त्याला प्रणाम करतोय आणि पहिल्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. जे काही प्रश्न तुम्हाला उद्घाटन दिवसाच्या लिंकमध्ये किंवा ते जाणून घेताना आलेत मनामध्ये, ते प्रश्न ठेवा मनामध्ये आणि झाल्यानंतर 4:30 पावणे 5 ला आज 15 मिनिटं थोडे जास्त होतील, पण मला निश्चित मी शांतपणे हा पहिला अध्याय तुमच्यासाठी घेणार आहे. काळजी करू नका, कुठलीही घाई नसेल. तुम्हाला त्यातही प्रश्न आले भरपूर, तर तुम्ही निश्चित विचारा. आपण आता पुढे जाऊया आणि पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. ज्या अध्यायाचं आपण पठण केलेलं आहे, अशा या अध्यायाचं नाव आहे अर्जुन विषाद योग. या पहिल्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. हे सगळ्या श्रीला प्रभुपादांच्या स्लाइड मगाशी आपण बघितलेल्या होत्या आणि त्याविषयी बघितलेलं होतं. मग हे सगळे त्याविषयीच्या स्लाइड्स आहेत. मग गीतेविषयी माहिती दिलेली आहे. मग भगवद्गीताच का? जसं मी तुम्हाला केबलचा फोनचं उदाहरण दिलं, की हे स्त्रोत आणि प्राप्तकर्ता यांच्यामधील संपर्काच्या अभावामुळे, कारण कुठेतरी ती बॅटरी चार्ज का होत नाही फोनची? कारण कुठेतरी तो संपर्क खंडित झालेला असतो आणि म्हणून मग जर खंडित झाला तर ती पूर्णपणे तुमच्यापर्यंत तो फोन चार्ज होऊ शकत नाही. त्याप्रमाणे कृष्णाचा संदेश शिष्याच्या उत्तराधिकाराच्या अखंड साखळीतून आला पाहिजे आणि म्हणूनच ती भगवद्गीता जशी आहे तशी या गुरु परंपरेतून तुमच्यापर्यंत पोहोचली आहे आणि म्हणूनच तिचं महात्म्य अधिक आहे. मग आपल्याला अनेक दिसतात बाजारामध्ये, अनेक पुस्तकं आहेत, गीतेवरती आहेत, मग अनेक आपल्याला अनुवाद केलेले आहेत. कुठलीच गोष्टीला काही प्रत्येकामध्ये ज्ञान आहे. पण याविषयी जे आपण आता इस्कॉनच्या संस्थेकडून जे जाणून घेतोय, ती इस्कॉन संस्थेचे निश्चित काही नियम आहेत आणि त्यांचे काही एटिकेट्स, जसं मी म्हटलं, की एटिकेट्स कसे, की मग सुरुवातीला तुम्ही आचार्यांना, मग जे प्रभुपाद आचार्य त्यांना नमन करून आपले जे शिक्षा गुरु आहेत, जे नामनिष्ठ प्रभूजी शिक्षा गुरु आहेत, ज्यांनी हा उपक्रम प्रत्येकापर्यंत पोहोचवण्यासाठी या सगळ्या स्लाइड्स सुंदर बनवलेल्या आहेत. मग त्याचा आम्ही कुठेतरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्या मराठीमध्ये अनुवादित केलेले आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली कुठेतरी या सखोल अभ्यासासाठी प्रत्येक भक्ताची तयारी करण्याचा आमचा कुठेतरी मानस आहे आणि असा हा गीता एक विशाल ग्रंथ आहे. पद्धतशीर अभ्यास करण्यासाठी 1 वर्ष तर कमीत कमी लागेल, परंतु 18 दिवसामध्ये कुठेतरी तुमच्यापर्यंत ते संवाद पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. मग गीतेमधले श्लोक किती आहेत तुम्ही म्हणाल, तर गीतेमध्ये 700 श्लोक आहेत आणि भगवद्गीतेला 3 खंडामध्ये, 3 योगामध्ये विभाजित केलेलं आहे. ज्याच्या विभाजनामध्ये कसं आहे, तर सुरुवातीला तुमच्यापर्यंत येतो तो कुठला योग येतो? तर तुमच्यापर्यंत कर्मयोग येतो. मग तुमच्यापर्यंत भक्ती योग येतो आणि मग तुमच्यापर्यंत ज्ञानयोग येतो. असे 6, 6, 6 अशा 6, 6, 6 मध्ये विभाजन करून कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग अशा या योगांमार्फत योग योग याच्यामध्येच सगळं आलेलं आहे, जिथे भगवंतांशी जोडलं जातोय, की योग म्हणजे योगा नाही हो. योगासनं आणि योगा, की तुम्हाला योग आलेला आहे आणि असा योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जातं. अशा या भगवद्गीतेचे 700 श्लोक आहेत. त्यापैकी भगवंतांच्या मुख कमलातून आलेले, भगवंतांच्या मुखी 575 श्लोक आहेत. अर्जुनाने 83 श्लोक म्हटलेले आहेत आणि त्यानंतर 41 श्लोक हे संजयाच्या तोंडी आहेत. मग हा संजय कोण आहे? मग हे संजय निश्चितच आता आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये त्यांना जाणूनच घ्यायचंय आणि धृतराष्ट्राच्या तोंडी एकमेव श्लोक आहे, जो पहिला श्लोक आहे. तो एकच श्लोक धृतराष्ट्राच्या तोंडी पण अत्यंत महत्वाचा आहे, कारण तिथेच कुठेतरी आपल्याला जाणवलेलं आहे आणि कशा प्रकारे या महाभारताच्या युद्धाची ठिणगी पडलेली आहे आणि त्या युद्धाला सुरुवात होणार आहे. आणि तिथेच मग ह्या संजयाचा रोल काय? संजयांचं, तर संजय यांना दिव्य दृष्टी मिळालेली आहे व्यासमुनींकडून आणि ते धृतराष्ट्राचे सेवक आहेत आणि धृतराष्ट्रांना कुरुक्षेत्रावरील अगदी काय म्हणतात ना, खडा माहिती ते धृतराष्ट्रांपर्यंत पोहोचवता आहेत. असे त्यांचे सचिव आहेत धृतराष्ट्रांचे आणि ते सचिव त्यांच्यापर्यंत कुरुक्षेत्रावरील, कारण जन्मांध असल्यामुळे धृतराष्ट्रांनी व्यासमुनींना सांगितलं, की मला दिव्य दृष्टी देऊन काय करणार आहे? मला त्याचा काय उपयोग? कारण मी माझ्या पुत्रांना सुद्धा ओळखू शकणार नाही. तर मला त्या दिव्य दृष्टीचा काय उपयोग आहे? तर तुम्ही माझ्या सचिवांना, संजयांना ही दिव्य दृष्टीच्या, की जो मला सगळ्याची माहिती देईल, अशा या संजयांनी त्या दिव्य दृष्टीच्या माध्यमातून धृतराष्ट्रांपर्यंत कुरुक्षेत्रावरील खडानखडा आणि प्रत्येक प्रसंगाची माहिती पोहोचवलेली आहे आणि म्हणूनच त्यांचा या
भगवद्गीतेमध्ये त्यांच्या तोंडी 41 श्लोक आपल्याला दिसतात. मग ही भगवद्गीता शिकायची आपल्याला. नक्कीच शिकायची आहे. मग या कर्मयोगातून, ज्ञानयोगातून, भक्ती योगातून आपल्याला भगवद्गीतेपर्यंत पोहोचायचंय. मग या भगवद्गीतेचे विषय काय आहेत? तर ह्या विषयांच्या वर आपण येणार आहोत. कारण प्रत्येक अध्यायामध्ये ज्याचा उल्लेख केला जातो, की ज्या प्रत्यक्ष भगवंत, मग कोणीही सांगितले तर ईश्वराने, भगवंत, मग प्रत्येक अध्यायामध्ये ज्यांचा ज्या 5 गोष्टींचा उल्लेख केला जातो, या 5 विषयांवर भगवद्गीता आधारित आहे. ते 5 विषय कुठले आहेत? तर ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि कर्म. ईश्वर प्रत्यक्ष भगवंत, जीव म्हणजे आपण सजीव, की जे जीव आहेत प्राणी मात्र पृथ्वी तलावरती. प्रकृती ही भौतिक प्रकृती, जी भगवंतांची आहे ती आध्यात्मिक प्रकृती, आणि आपण ज्या भौतिक जगतामध्ये आहोत ती भौतिक प्रकृती, जी आपण जो आजूबाजूचा आपल्या ज्या ज्या याच्यामध्ये वावरतोय आपण, ती प्रकृती म्हणजे भौतिक प्रकृती. मग काळ, ज्या महाभारतांच्या, बी आर चोप्रांच्या महाभारतामध्ये आपण ऐकायचो, मैं काल हूं. मग हा काळ कृष्णाच्या सुदर्शन चक्राचा काळ आहे. आणि हा काळ प्रत्येक अध्यायामध्ये, मग या काळाचं महत्व, मग ते श्रीमद भागवतामध्ये 3ऱ्या स्कंदामध्ये काळावरती तुम्हाला एक पूर्ण तो स्कंदामध्ये माहिती दिलेली आहे, की काळ म्हणजे काय? आणि आपल्याला भगवद्गीतेतही 11व्या अध्यायामध्ये याचं माहिती अजून सखोलपणे करून घ्यायची. पण प्रत्येक अध्यायामध्ये ज्याचे उल्लेख केले जातात, असे हे 5 विषय. आणि मग कर्म, असं हे कर्म तात्पुरतं, मग याच्यापैकी 4 गोष्टी या अनंत आहेत, या अनंत काळ टिकणाऱ्या आहेत, इटर्नल आहेत. पण हे कर्म बदलतंय, आणि हे कर्म हे तात्पुरतं आहे. त्या जन्माचं कर्म, आणि म्हणून या कर्माची गुंतागुंत आपल्याला निश्चितच या भगवद्गीतेच्या उपदेशातून आणि अभ्यासातून जाणायची आहे. म्हणून ह्या एकमेव जे कर्म आहे, ते कुठेतरी तात्पुरतं आहे, नॉन इटर्नल आहे. प्रकट आणि नाश, कारण ते कुठेतरी प्रलयाला सुद्धा आणि त्याचा नाशही होतोय, आणि म्हणूनच या कर्माचं कुठेतरी तात्पुरतं स्वरूप आहे. या 4 विषयांना पूर्णपणे अगदी टिकाव आहे आणि अनंत काळ टिकणारं आहे, आणि कर्म हे तात्पुरतं आहे. असा हा ईश्वर प्रत्यक्ष भगवंतांचं हे मनमोहक असं श्यामसुंदर रूप, की ज्याच्यामध्ये हातात बासरी आहे, कृष्णाचं मनमोहक असं हे आणि मस्तकावरती मोराचं पीस आहे, असं हे सुंदर रूप आहे भगवंतांचं. प्रकृती ही 3 गुणांच्या आधारावर जी प्रकृती आहे, आणि लोभ, मोह, माया, अशा या सगळ्या मायेमध्ये जी काय म्हणते ना, गुंतलेली प्रकृती आहे, ही भौतिक प्रकृती आहे. आणि तिला आपल्याला जाणायचंय. जीव हे 84 लक्ष योनीतून जे वेगवेगळ्या जीवातून जन्म घेतला जातो, असे हे जीव, असा हा जीव ज्याच्यामध्ये सजीवामध्ये जीव आहे, असे हे जीव, आपण जीवात्मा. मग काळ, जसं मी म्हटलं, की तो भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये आहे, आणि हे असं कर्म, हे कर्म बदलतंय. मग या कर्माला सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे जाणायचं आहे. कर्म कशा प्रकारे, मग या कर्माचे प्रकारही आपल्याला जाणायचे आहेत. मग हे जे विकर्म आहे, आणि इस्कॉनचे 4 नियम आहेत मुख्य, की व्यसन टाळा, म्हणजे काय? मद्यपान टाळा, परस्त्रीशी संबंध टाळा, मांसाहार करू नका, आणि जुगार खेळू नका. ह्या 4 महत्वाचे नियम आहेत इस्कॉनचे, ज्याच्यात कंपल्सरी तुम्हाला बाइंडिंग, तुम्हाला बांधिलकी ही अतिशय आवश्यक आहे. आणि याच नियमांच्या आधारित मग पुढे-पुढे काही अजून नियम केले जातात. काही नियम शिथिल केलेले आहेत त्याच्यापैकी. पण बरेचसे नियम आहेत, की मग कांदा, लसूण न खाणं, चहा, कॉफी न घेणं, कारण कुठेतरी तुम्हाला ते तामसी वृत्तीकडे खेचत असतं, आणि म्हणूनच त्याविषयी आपल्याला अध्यायांमध्ये जाणून घ्यायचं आहे. मग या भगवद्गीतेची पार्श्वभूमी काय आहे? तर या पार्श्वभूमीवर पहिल्या अध्यायामध्येच आपल्याला जाणायचंय, की कुठेतरी अर्जुनाचा कुठेतरी विषाद काय होतंय अर्जुनाला, की अर्जुनाचा भ्रमनिरास आणि त्याचा भ्रम. माताजी, आपण म्यूट नाही केलंय का सगळ्यांना? आवाज काय येत आहे? ठीक आहे, सॉरी. तर असा हा अर्जुन विषाद योग या नावामध्येच सगळं आलेलं आहे, की विषाद झालेला आहे अर्जुन, आणि भ्रमाचं स्वरूप ही कृष्णाची मांडणी समजली पाहिजे. मग हे का झालेलं आहे हो? अर्जुनाचा गोंधळच झाला नसता, पहिल्याच अध्यायामध्ये अर्जुनाने जर शस्त्रच खाली ठेवली नसती, तर भगवद्गीता का सांगायला लागली असती? जो धनुर्धर आहे, जो
उत्तम धनुर्धर आहे, जो द्रोणाचार्यांचा लाडका शिष्य आहे, जो नरनारायणामधला नर आहे, जो द्रौपदीचा पती आहे, कुंतीचा पुत्र आहे, तो अर्जुन का एवढा असमंजस झाला आहे? तर ती भगवंतांची योजना आहे हो. नाहीतर ही भगवद्गीता आपल्यापर्यंत कशी पोहोचली असती आणि म्हणूनच ही भगवद्गीता भगवंतांना सांगायला लागलीच नसती जर अर्जुन असमंजस झाला नसता आणि हे ज्ञान आपल्यापर्यंतही पोहोचलं नसतं हो. आणि मग ती जर अर्जुनाने युद्ध करायला तयार होऊन डायरेक्ट युद्धालाच सामोरा गेला असता, तर ही भगवद्गीता सांगण्याची भगवंताला गरजच पडली नसती. आणि म्हणूनच अर्जुन हा भगवंतांचा प्रथम श्रोता आहे. भगवद्गीतेचा प्रथम श्रोता असला तरी ही भगवद्गीता ही आपल्यासाठी आहे आणि ही सामान्य जनांपर्यंत पोहोचावी इतक्या एकाच उद्देशाने ती कुरुक्षेत्रावरती 45 मिनिटं भगवंतांनी अर्जुनाला हा उपदेश कुरुक्षेत्रावर अगदी रथाच्या युद्धाच्या मधोमध रथ नेऊन सेनयोरू भयोर मध्ये म्हणून अर्जुनाने सांगितलंय पुढे जाऊन की माझा रथ युद्धाच्या मध्ये घेऊन जा भगवंता. कृष्णाने दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ चालवलाय. अर्जुन कुरुक्षेत्राचा लढा तयार नव्हता लढण्यामध्ये. तो श्रीकृष्णांना शरण गेला आणि परिणामी ही भगवद्गीता बोलली गेली. मग हा जो अर्जुनाचा असमंजसपणा जो आहे तोच आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये जाणून घ्यायचा आहे. मग या पहिल्या अध्यायामध्ये जाणायचंय काय? तर आपल्याला दृष्टिकोन जाणायचे आहेत. 3 वेगवेगळ्या व्यक्तींचे दृष्टिकोन या युद्धाकडे बघण्याचे काय आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि मग त्या 3 व्यक्ती कोण आहेत? मग हा प्रत्येक प्रवास त्या 3 व्यक्तींना आपण पुढे जाऊन बघणार आहोत. प्रत्येक प्रवास हा टप्प्याटप्प्याने सुरू होत आहे. हा गूढ जो प्रवास आहे, गूढ वादाचा प्रवास. मग या उपदेशाला प्रत्यक्ष भगवंतांनी अर्जुनाचे प्रश्न 18व्या अध्यायापर्यंत संपत नाहीयेत हो. अर्जुनाचे प्रश्नही संपत नाही आणि भगवंतांचा उपदेशही संपत नाहीये. कारण ते ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचावं हा एकमेव भगवंतांचा उद्देश होता आणि म्हणूनच ती सगळी भगवंतांची योजनाच होती हो. आणि ती गीता आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. असं या गीतेचं महात्म्य इतकं सुंदर आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनः पार्थो वत्सः सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. हरे कृष्ण माताजी. वाचणार कोणी? हरे कृष्ण. कोणी वाचा. स्वाती माताजी तुम्हाला शक्य असेल, सुनैना माताजी कोणी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण पूजा माताजी. हरे हरे कृष्ण कृष्ण. सर्वांना. हरे कृष्ण. सर्व उपनिषदे गायीप्रमाणे आहेत आणि गायीचे दूध देणारे भगवान श्रीकृष्ण हे नंदाचे पुत्र आहेत. अर्जुन हे वासरू आहे. गीतेतील सुंदर अमृत हे दूध आहे आणि उत्तम आस्तिक बुद्धीचे भाग्यवान भक्त हे दूध पितात व उपभोग घेतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर उपमा दिलेली आहे बघा की गायीचं दूध देणार हे भगवंत प्रत्यक्ष नंदाचे पुत्र भगवंत आहेत आणि अर्जुन हे त्यांचं वासरू आहे की जो पहिला श्रोता भगवद्गीतेचा आणि म्हणून हे पाडसाला त्यांनी ते ज्ञान दिलंय. परंतु हे गीतेतील सुंदर अमृत हे जे दुग्धपान आहे हे आपल्याला प्रत्येकाला करायचंय. जे आस्तिक बुद्धीचे आहेत त्या उत्तम आस्तिक बुद्धीच्या भाग्यवान भक्ताच्या नशिबात निश्चितच हे अमृत असणार आहे आणि त्याचा उपभोग ते निश्चितच या भगवद्गीतेच्या उपदेशातून घेऊ शकतात. त्याचा अमृताचा स्वाद घेऊ शकतात, आस्वाद घेऊ शकतात. अशी ही सुंदर उपनिषदाची अशी ही सुंदर अशी उपमा दिलेली आहे भगवंता गीतेला, भगवद्गीतेला. त्याचं महात्म्य इतकं सुंदर आहे. असे अनेक आपण महात्म्य याच्याविषयी मग जे मी म्हटलं की भगवद्गीता जशी आहे तशी याच्यामध्ये भगवद्गीतेचं महात्म्य अत्यंत सुंदर प्रकारे दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला खूप सखोलपणे नाही मी इथे आणू शकत कारण वेळेअभावी प्रत्येक महात्म्याला नाही जाणू शकत. पण तुम्ही निश्चितच ते वाचण्याचा प्रयत्न करा. अशा या अर्जुन विलापाच्या योगाला आपण आता सुरुवात करतोय अजून सखोलपणे. मग ज्याच्यामध्ये जे मी म्हटलं की ज्या 3 व्यक्तींचे दृष्टिकोन आपण पहिल्या अध्यायात बघणार आहोत. मग डाव्या बाजूला दिसतायत ते कोण आहेत सांगेल चॅटमध्ये कोणी? मराठीत काय पाहिजे आहे तुम्हाला? हा ओरिएंटेशन. तो उद्घाटन दिवसाचा मराठीत नाहीये पण मी तुम्हाला त्याची माहिती निश्चित देईन तुम्हाला. तुम्ही आता मी तुम्हाला ते शेअर करीन पण त्याविषयी खूप काळजी करू नका. तुम्हाला जी काही माहिती आहे ती तुम्ही प्रश्न विचारू शकता. तुम्हाला निश्चित त्याची उत्तरं मिळतील.
मला सांगाल कोण आहेत, मध्ये कोण आहे, डाव्या बाजूला कोण आहे आणि उजव्या बाजूला कोण आहे, सांगू शकतील चॅटमध्ये? थोडासा संवाद साधा निश्चितच. खूप आवडेल मला तुमच्याशी संवाद साधायला, कारण ही खूप बेसिक उत्तरं आहेत आणि आवडेल मला तुमच्याकडून ती उत्तरं आली तर. मग या प्रतिक्रिया आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. युद्धावरच्या प्रतिक्रिया आहेत या प्रत्येकाच्या. मग कोण दिसतंय डाव्या बाजूला, सर्वात डाव्या बाजूला? कोपऱ्यामध्ये? डाव्या सांगा चॅटमध्ये. अर्जुन. चॅटमध्ये सांगा. येस माताजी, कोणी सांगितलं आता? डाव्या बाजूला अर्जुन आहे. डाव्या बाजूला, अगदी डाव्या बाजूला सांगा माताजी कोण आहे? अर्जुन आहे. नाही माताजी, थोडंसं बघा नाही. धृतराष्ट्र. अगदी डाव्या बाजूला धृतराष्ट्र. धृतराष्ट्र आहेत माताजी. अगदी अगदी डाव्या कोपऱ्यात? बाजूला धृतराष्ट्र आहेत. हा, आणि मध्ये जे आहेत माताजी, मध्ये जे आहेत ते अर्जुन आहेत आणि अगदी उजव्या बाजूला जे कोपऱ्यात आहे तो कोण आहे? श्रीकृष्ण आहे. नाही माताजी, तो दुर्योधन आहे. दुर्योधन आहे. चित्रच दिसत नाही आम्हाला. तुम्हाला दिसत नाहीये? कसं काय? नाही. बघा आता दिसतंय सगळ्यांना स्क्रीन माताजी? नाही. प्राची माताजी? हो दिसते दिसते, माताजी, दिसते. दिसते. मग कुणाला दिसत नाहीये? कोण मला आम्हाला सांगताय फक्त दिसत तुमचा नाहीये? चेहरा दिसतो आणि तो सुद्धा पूर्ण दिसत नाहीये. अंजली माताजी सांगतायत. अंजली माताजी, तुम्हाला बिलकुल दिसत नाहीये? बिलकुल नाहीये दिसत. तुमचा चेहरा सुद्धा पूर्ण दिसत नाहीये. चेहरा सुद्धा अर्धवट दिसतोय. अच्छा, नाही चेहऱ्याचं कसं आहे की पुढे मागे होऊ शकतं, पण मला स्क्रीनचं मुख्य आहे की स्क्रीन तुम्हाला पूर्ण दिसत नाहीये का? कारण कुणाकुणाला दिसत नाहीये पूर्ण स्क्रीन? स्क्रीनवर प्राची चित्र माताजी? दिसतं. नाही स्क्रीन दिसते माताजी, पूर्ण दिसते. मग कदाचित तुमच्या काहीतरी नेटचा इश्यू असेल. अंजली माताजी, तुम्ही थोडं चेक करा, कारण बाकी सगळ्यांना स्क्रीन दिसतीये. त्याच्यामुळे थोडंसं चेक करून बघा की का नाही दिसत आहे. मी अजून झूम करते पाहिजे तर, परंतु इतकं केलं नाही, झूम केलं ना तर मग ती स्क्रीन बाहेर जाईल. म्हणून माझा प्रयत्न आहे की इतकीच ठेवायची स्क्रीन, बाकी काही नाही. हरकत नाही माताजी, तुम्ही खूप चांगला प्रयत्न आहे. कधी कधी काही चित्रांमुळे होत नाहीये, परंतु सांगण्याचा उद्देश हा आहे की पहिल्या अध्यायामध्ये आपल्याला या 3 व्यक्तींच्या युद्धावरील प्रतिक्रिया, मग एकाच दृश्यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया, ज्या अर्जुनाला जेव्हा भगवंतांनी रथाच्या मध्ये, युद्धाच्या मधोमध आणून उभं केलं, तेव्हा त्यांना काय दृश्य दिसलं आणि त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आहे, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून पहिल्या श्लोकापासून आपण सुरुवात करतो आहोत. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. मग बघा याचा अर्थ जाणून घ्या. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, बघा, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, धर्मक्षेत्रासारखं कुरुक्षेत्र ही जागा धार्मिक, ज्या धर्माशी जे पवित्र असं धर्माचं स्थान आहे, जिथे निश्चितच धर्माचाच विजय होईल असं धर्मस्थान आहे ते. अशा वेळेला तिथे काय आहे तर धृतराष्ट्र विचारतोय की मग धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः, तिथे जे जमलेले आहेत ते माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र. बघा, मामका पांडवाश्चैव, इथेच कुठेतरी दुधात मिठाचा खडा टाकलेला आहे आणि तिथेच कुठेतरी ठिणगी पडलेली आहे. बघा, मग हे का विचारावं लागलं त्याला? कारण मनामध्ये कपटी भावना किती आहेत बघा. मनामध्ये द्वेष आहे आणि तोच द्वेष पूर्णपणे कौरव पुत्रांमध्ये, धृतराष्ट्र पुत्रांमध्ये उतरलेला आहे. ज्या दुर्योधनामध्ये आपण बघतो आहोत, जी द्वेषाची, कपटाची भावना ज्या आपल्याच भावंडांना, मग याचे कुठेतरी बॅकग्राऊंड देण्याचं झालं तर प्रत्येकाला महाभारत माहितीच आहे की ज्या धृतराष्ट्र आणि पंडूचे पुत्र, मग पंडूचे पुत्र हे 5 पांडव आणि धृतराष्ट्राचे 100-101 कौरव, असे हे कौरव आणि पांडवांमध्ये हे युद्ध झालं. परंतु त्याच्या आधी ज्या धृतराष्ट्रांना जन्मांध असल्यामुळे जो अधिकार मिळाला नाही, ते कुठेतरी सल मनामध्ये होती. आणि म्हणूनच पांडुपुत्र मोठे झाल्यानंतर त्यांना त्यांचं राज्य परत द्यायचंय हे कुठेतरी त्यांना पटत नव्हतं. आणि त्या एका गोष्टीने की आपल्याच मुलांना राज्यावर बसायला मिळावं आणि आपल्याच मुलांना राज्य करायला मिळावं, या एकाच कपटी हेतूनी कुठेतरी मग त्या युद्धाला सुरुवात होणार होती. परंतु त्या मनातल्या कपटी आणि द्वेषी भावनेमुळे कुठेतरी संशय झालेलं मन, की मग संजयाला प्रश्न विचारतायत की मग तिथे काय करतायत? अहो काय करणार आहेत हो कुरुक्षेत्रावरती?
जिथे जी जागा युद्धाची आहे तिथे ही शंका का निर्माण झाली? कारण जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत, जिथे धार्मिक क्षेत्रासारखं ते पवित्र ठिकाण आहे, तिथे कुठेतरी आपली मुलं, आपल्या मुलांच्या मनामध्ये काही वेगळं निर्माण तर होणार नाही आणि कुठेतरी अर्जुनाच्या मनामध्ये आणि मग धार्मिकतेमुळे युद्धाचा तर कुठेतरी निर्णय रद्द केला जाणार नाही, अशी शंका त्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्या सांशक भावनेने त्यांनी संजयाला हा प्रश्न विचारला, की "काय करतायत माझे पुत्र आणि पांडूचे पुत्र?" मग हे विचारण्याची खरोखर गरज नव्हती. कारण किमपूर्व तर काय करणार आहे तो? तिथे काय थोडीच पंक्ती वाढल्या आहेत म्हणून जेवायला बसणार आहे कोणी? कारण ती युद्धाचं ठिकाण आहे, तिथे युद्धच होणार आहे. पण मनातली कपटी भावना हे मानायला तयार नव्हती आणि म्हणूनच संजयाला हा प्रश्न विचारला गेला, की कुठेतरी त्या आपण जे युद्धाच्या ठिकाणी म्हणून त्या धर्मक्षेत्राला जिथे दूध उतू जाताना आपण म्हणतो, की ते कुठेतरी शुभ मानलं जातं, ऑस्पिशियस मानलं जातं. असं हे धार्मिकता म्हणून हे प्रतीक दाखवलंय. आणि मग या दुधामध्येच कुठेतरी लिंबू पिळल्यासारखं ते जेव्हा दुधाला फाडतं, त्याप्रमाणे ते वेगळं करतं. कुठेतरी पनीर आणि आपल्याला तो दुधाचा पाण्याचा भाग आणि दुधाचा घट्ट भाग असा वेगळा होतो. तेव्हा कुठेतरी त्या गोष्टींना विभाजित केलं जातं, अशी ही प्रतिकात्मक आकृती तुम्हाला दाखवलेली आहे. आणि म्हणूनच अशा या धृतराष्ट्राच्या तोंडी पहिलाच श्लोक आपण ऐकलेला आहे. मग त्याच्या पुढे जाऊन काय, तर ही भावना दुर्योधनाच्या मनामध्ये कशी आलेली आहे बघा. मग दुर्योधन कसा या युद्धाकडे बघतोय हे आचार्य, मग वाचेल कोणीतरी? हरे कृष्ण माताजी. सुनैना माताजी वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग दुर्योधनाला काय झालंय हो? प्रत्यक्ष जिथे धर्माच्या ठिकाणी युद्ध रडलं जातंय तिथे अधर्माला वावच कसा मिळेल? परंतु विनाशकाले विपरीत बुद्धी. मग सुईच्या टोका एवढं सुद्धा राज्य मिळणार नाही. जी धमकी दिली दुर्योधनाने अर्जुनाला, की तुम्हाला आता युद्ध करायलाच लागेल आणि युद्धाशिवाय दुसरा काही पर्याय नाही. अशा प्रकारे मग या दुर्योधनाने जेव्हा ही सेना बघितली, की जी पांडवांकडे किती कमी सेना असून सुद्धा मग जो द्रुपद पुत्र, द्रौपदीचा जो भाऊ, जो दृष्टद्युम्न, द्रुपदाचा मुलगा, त्यांनी त्या सेनेची रचना इतकी कशी काय सुंदर, इतकी कशी काय अचूक केलेली आहे, हा प्रश्न तो द्रोणाचार्यांना विचारतोय. कारण द्रोणाचार्यांनी प्रत्येकाला तेच ज्ञान दिलेलं असतं, तेच शिक्षण दिलेलं असतं. मग नेहमी नक्कीच तिथे कुठेही भेदभाव नसतो केलेला आणि म्हणूनच ती विशाल पांडव सेना अशा प्रकारे रचलेली असते दृष्टद्युम्नानी. पण ते बघून कुठेतरी मनामध्ये इतकं भय निर्माण, बघा किती भयभीत झालेला आहे आश्चर्याने तो. ही आश्चर्याची नाही तर कुठेतरी मनात भय, कारण अधर्म आहे हो. अधर्माची साथ दिली जाते, ज्या आपल्या भावंडांना इतका कुठेतरी जाच दिलेला आहे, इतकं कुठेतरी त्रास दिलेला आहे आणि त्यांना त्यांचं राज्यही न देता, त्यांना वनवास देऊन, अज्ञातवास देऊन सुद्धा त्यांना त्यांचं राज्य परत न देता, जिथे कुठेतरी प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा शांतीदूत म्हणून मध्यस्थी केलेली होती, ती मध्यस्थी सुद्धा त्या दुर्योधनाला कळली नाही हो. कारण जे भगवंतच त्याला कळले नाही आणि म्हणूनच ज्या भगवंतांनी त्यांचं प्रत्यक्ष विराट रूप सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला, तरीही त्या दुर्योधनाने त्यांना कुठेतरी साखळ्यांमध्ये जखडलं. अशा प्रत्यक्ष भगवंतांना जो ओळखू शकला नाही, तो निश्चित विनाशकाले विपरीत बुद्धी, जो कुठेतरी अधर्माच्या मार्गाने जात होता, ज्याचा नाश अगदी निश्चित होता. अशी ही रचलेली पांडव सेना बघून त्याचं मन कुठेतरी भयभीत झालेलं आहे आश्चर्याने. आणि मग असं पुढे जाऊन सगळी युद्धाची तयारी झालेली आहे हो. मग युद्धाची तयारी म्हणजे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती शंखांचा नाद झालेला आहे. प्रत्येक जण आपले शंख फुंकतायत. जिथे प्रत्यक्ष भगवंतांनी आपला शंख फुंकलाय, अर्जुनाने आपला शंख फुंकलेला आहे आणि युद्धाची कुठेतरी सर्वांना दिलेली आहे, नांदी केलेली आणि युद्धाची घोषणा केलेली आहे. सघोषोधार्त राष्ट्राणाम हृदयानी व्यदारयत नभश्च पृथिवीं चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. 1.19 हा विविध प्रकारचा शंखानिनाद वाढतच गेला. या निनादाने आकाश व पृथ्वी तल दुमदुमून गेले आणि धृतराष्ट्र पुत्रांची हृदये विदीर्ण झाली. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा शंखांचा नाद तर किती शुभ असतो हो. आणि परंतु काय झालं,
ज्यांच्या मनातच पाप आहे हो, ज्यांच्या मनातच अधर्म आहे, त्यांना निश्चितच कुठेतरी मनामध्ये भयभीत झाली आणि त्यांचीच हृदय फक्त विदीर्ण झाली. परंतु पंडुपुत्रांची नाही होऊ शकत, परंतु कौरवांची झाली. कारण त्यांच्या मनात पाप होतं, आपण करतोय ते चुकीची गोष्ट आहे हे समजून सुद्धा युद्ध केलं जात होतं. आणि त्या धृतराष्ट्र पुत्रांना कुठेतरी साशंकता होती, की आपलं काय होणार आहे या युद्धामध्ये. परंतु जिथे कुठेतरी हे नमूद केलं, हे कुठेतरी निश्चित होतं आणि त्या युद्धाचा विजय हा निश्चितच धर्माच्या बाजूने होता. कारण जिथे प्रत्यक्ष भगवंत कुरुक्षेत्रावरती उपस्थित होते आणि जे पांडवांच्या बाजूनी होते. आणि अशा या पांडवांच्या बाजूनी असण्याचा सुद्धा कुठेतरी एक प्रसंग आपल्याला माहिती असेल तर तो तुमच्याशी शेअर करते, की आपल्या दालनामध्ये जेव्हा भगवंत आराम करत होते, तेव्हा अर्जुन त्यांच्या दालनामध्ये गेला आणि त्यांनी अर्जुन पहिल्यांदा गेला आणि तो कुठे बसला असेल, भगवंतांच्या चरणाशी बसला आणि भगवंतांचे पाय चेपत बसला. भगवंतांना झोप लागली होती. परंतु त्यानंतर जेव्हा दुर्योधन आला आतमध्ये, तेव्हा तो अर्जुनाला बघून म्हणतो, अरे हा काय पायाशी बसला आहे, जाऊन तो डोक्याशी बसला भगवंतांच्या. पण मला सांगा हो, जेव्हा भगवंतांना जाग आली तेव्हा त्यांचं लक्ष कुठे जाणार आहे हो पहिल्यांदी? कुठे जाईल हो लक्ष? जेव्हा भगवंत जागे झाले तेव्हा त्यांनी कुठे बघितलं हो पहिल्यांदी? पायाकडे. पायाकडे बघितलं आणि निश्चितच ते पायाकडेच लक्ष. आणि म्हणूनच अशा अर्जुनाला, अशा आपल्या लाडक्या भक्ताला, आपल्या लाडक्या शिष्याला, आपल्या सुहृदाला त्यांनी अगदी मोकळेपणाने त्यांनी विचारलं, की तुम्हाला काय हवं आहे? मी हवाय को माझी सेना हवी आहे. तिथे अर्जुनाने सांगितलंय, आम्हाला दुसरं काहीही नकोय, आम्हाला प्रत्यक्ष तुम्ही आमच्या बरोबर युद्धामध्ये हवे आहात. आणि ही उत्तर ऐकल्यावर तो दुर्योधन, जो विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याची झालेली आहे, तो अर्जुनाला म्हणतो, अरे काय तू सेना घ्यायची सोडून तू भगवंतांना घेतलंय, एक भगवंत घेऊन तू काय करणार आहेस? आणि तो भगवंतांच्या सेनेला घेतो. अशा या दुर्योधनाचं मन आपल्याला, आपण त्याच्या भावना सुद्धा जाणल्या आणि कशा प्रकारे आश्चर्यकारक भीती त्याच्या मनामध्ये होती. परंतु विजय हा धर्माचाच होणार होता कुरुक्षेत्रावरती. आणि या विजयाची कुठेतरी ग्वाही, विजयाचा उल्लेख हा पहिल्याच अध्यायामध्ये आपल्याला जाणून घ्यायचा आहे. ज्याची 9 कारणं तुम्हाला क्विजमध्ये विचारली जातील. ती 9 कारणं काय आहेत ती नीट जाणून घ्या. की जिथे धर्मक्षेत्र, की जी पवित्र जागा होती, दिव्य रथ, ज्या रथामध्ये प्रत्यक्ष भगवंत अर्जुनाचं सारथ्य करत होते, तो दिव्य रथ अग्नीपासून अर्जुनाला मिळाला होता. अग्नींकडून भेट अर्जुनाला मिळालेला होता. जो कपिध्वज आपण बघतोय, जो कपिध्वज म्हणजे जिथे हनुमंतांची खूण आहे, हनुमंतांचं चित्र आहे. ज्या त्रेतायुगामध्ये भगवंत ज्या भगवान श्रीरामावर ज्यांनी नितांत प्रेम केलं, ज्यांची सेवा केली आणि जो अत्यंत लाडका सेवक म्हणून भगवंतांचा जो प्रसिद्ध हनुमंत, प्रत्यक्ष हनुमंतांचं चित्र जो त्रेतायुगामध्येही भगवंतांबरोबर होता आणि आत्ताही अर्जुनाबरोबर त्याच्या रथावरती आरूढ आहे भगवंतांबरोबर, तोही तिथे निश्चितच उपस्थित आहे. असा हा कपिध्वज आहे. मग शंखनाद जे होत आहेत ते शुभ कुठेतरी गोष्ट, ज्या शंखनादांनी घोषणा केली गेली, त्या शंखनादाचं सुद्धा कुठेतरी त्या युद्धाच्या विजयाकडे उल्लेखले जात आहे. युद्धाचा विजय हा धर्माच्या बाजूनेच होणार आहे हे कुठेतरी सांगितलं जात आहे. गांडीव, मग जे धनुर्धर आहे, जो उत्तम धनुर्धर आहे, त्या अर्जुनाचं गांडीव हे पशुपशास्त्र त्याला मिळालेलं आहे, ते सुद्धा त्याला भेट मिळालेलं आहे. त्यक्त जीविता, मग त्यक्त जीविता म्हणजे प्रत्येक जण, मग जो अर्जुनाच्या पक्षातील प्रत्येक राजे जे आहेत ते आपलं बलिदान करायला तयार आहेत, आपला जीव तिथे द्यायला तयार आहेत, अशी ही त्यक्त जीविता आहे. मोक्षदा एकादशी, जो दिवस होता ज्या दिवशी या युद्धाला सुरुवात झाली, तो दुसरा तिसरा नसून तो मोक्षदा एकादशी, जी एकादशी ज्या साजरी केली जाते, गीता जयंती म्हणून ज्या दिवशी साजरी केली जाते, ती मोक्षदा एकादशी, ज्या दिवशी या युद्धाला सुरुवात झाली आणि ज्या दिवशी हा गीतेचा उपदेश दिला गेलेला आहे अर्जुनाला, त्या गीता जयंतीला, त्या मोक्षदा एकादशीच्या वर्षातून जेव्हा एकदा येते, त्या मोक्षदा एकादशीला तिथे आपण साजरी केली जाते. असा हा दिवस सुंदर होता. भाग्य लक्ष्मी, जिथे प्रत्यक्ष भगवंत आहेत तिथे निश्चितच भाग्य लक्ष्मी आहेत. लक्ष्मीचे पती जिथे आहेत तिथे लक्ष्मीचा वास हा निश्चितच आहे. असे हे प्रत्यक्ष ऋषिकेश, प्रत्यक्ष इंद्रियांचं नियंत्रण करणारे, इंद्रियांचे स्वामी, इंद्रियांचे निर्माते असे हे भगवंत ऋषिकेश प्रत्यक्ष त्या कुरुक्षेत्रावरती उपस्थित आहेत. तिथे निश्चितच धर्माचाच विजय होणार आहे आणि तिथे पांडवांचाच विजय होणार आहे. अशी ही 9 कारणं आपल्याला जाणून घ्यायची आहेत, ज्या पहिल्याच अध्यायामध्ये आपण 9 कारणं. मग जिथे आपण या
चित्रामध्ये बघितलं की मग या 3 जणांमध्ये कशा प्रकारे अर्जुनाला आपण बघितलंय. मग अर्जुनालाच आपल्याला आता जाणून घ्यायचंय की अर्जुनाच्या मनातल्या भावना काय आहेत. मग या अर्जुनाच्या मनात तुम्हाला दिसतंय बघा, हा अर्जुनाच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत हो. अर्जुन युद्धाला तयार नाहीये. अर्जुनाने आपली शस्त्र ठेवून दिलेली आहेत. मी हे युद्ध करू शकत नाही. का नाही करू शकत? कारण माझ्या मनामध्ये करुणा आहे. माझ्या मनामध्ये माझ्याच भावंडांशी मी कसं युद्ध करू? ती माझीच भावंड आहेत. म्हणून भगवंतांनी रथ सेन योरू उभयोर मध्ये जेव्हा अर्जुनाने सांगितलं, तेव्हा रथ जेव्हा मध्ये जाऊन उभा केला, तेव्हा तो अशा ठिकाणी उभा केला की जिथून त्यांचे आजोबा, प्रत्यक्ष पितामह अर्जुनाचे गुरु द्रोण या सगळ्यांचा कुठेतरी हे सगळे जण अर्जुनाला अगदी व्यवस्थित दिसत होते. आपले आप्त अर्जुनाला अगदी व्यवस्थित दिसत होते आणि म्हणूनच त्यांच्याशी आपण कसं युद्ध करायचं, हे युद्ध करण्यात मला आनंद नाही. कारण माझ्या मनामध्ये खूप दया करुणा आहे. कारण मी एक कुठेतरी पाप करतोय. मी जर माझ्या गुरूंशी युद्ध केलं आणि माझ्या गुरूंची माझ्याकडून हत्या झाली, तर ते पाप माझ्या माथी येणार आहे. असं हे पाप वाटणं अर्जुनाला वाटतंय. कौटुंबिक परंपरा, जे कोणी राजे या युद्धामध्ये सामील आहेत, त्या राजांचं बलिदान जर झालं, ते जर मारले गेले या युद्धामध्ये, तर त्यांच्या कुटुंबाचं काय होईल? त्यांच्या परंपरा कुठेतरी खंडित होतील आणि त्याचा सगळ्याचा जबाबदारी मी असेल. अशा प्रकारे या सगळ्या भावनांनी अर्जुन कुठेतरी असमंजस झालेला आहे. तो युद्धाला पुढे सरसावतच नाहीये. त्यांनी शस्त्र ठेवून दिलेली आहे, कारण त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले आहे. आणि म्हणूनच मग तुम्हाला या कारणांना जाणून घ्यायचे, जे क्विज मध्ये पण तुम्हाला विचारण्यात जाईल. करुणा, आनंद नाही, पाप, कौटुंबिक परंपरा आणि असमंजसपणा या गोष्टींमुळे आपण कशा प्रकारे मग या भगवद्गीतेला कुरुक्षेत्रावरती का सांगितलं गेलं आहे? कारण या कुरुक्षेत्रावरती भगवद्गीता जी सांगितली गेली आहे, जसं मी म्हंटल की ही भगवंतांची योजना आहे. मग भगवंतांनी अर्जुनाला कुठेतरी एका रूम मध्ये नेलं नाही हो, कुठेतरी कॉन्फरन्स रूम मध्ये घेऊन गेले आणि आता मी तुम्हाला या एका जागी आपण या खोलीमध्ये मी तुला आता ही उपदेश करतो, नाही. जिथे संघर्ष चालू होता, प्रत्यक्ष आपल्या बांधवांशी, कुठेतरी आपल्या बंधूंशी, आपल्या आप्तांशी कुठेतरी त्यांना युद्ध करायचं होतं. अशा या आप्तांशी युद्ध करतानाच जेव्हा अर्जुन असमंजस झाला, तेव्हा प्रत्यक्ष भगवंतांनी कुरुक्षेत्रावरतीच त्या रथाला मधोमध ठेवून त्या युद्धाच्या मधोमधच त्या गीतेचा उपदेश केलेला आहे. आणि म्हणूनच या गीतेचा उपदेश किती महत्वाचा आहे हे तुम्ही जाणू शकता. कारण ज्या संघर्षाला आपण रोजच्या रोज तोंड देत असतो, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक जीव या संघर्षाला या भौतिक जगतामध्ये तोंड देत आहे, तिथे कुठेतरी आपल्याला हे ज्ञान किती आवश्यक आहे, हे ज्ञानाची आवश्यकता तुम्ही समजून घ्या. आणि म्हणूनच या भगवद्गीतेला आपल्याला त्याच सखोलपणे पुढच्या दुसऱ्या अध्यायापासून उद्या जाणायचंय, जिथे प्रत्यक्ष भगवंत आपल्या उपदेशाला सुरुवात करतायत. बघा किती गोष्टी जाणण्यासारख्या आहेत. या पहिल्या अध्यायामध्ये भगवंत एकही श्लोक म्हटलेला नाहीये, भगवंतांनी एकही शब्द बोललेले नाहीयेत भगवंत. कारण भगवंत फक्त ऐकतायत अर्जुनाचं. एक उत्तम गुरु हा शिष्याचं सुरुवातीला ऐकून घेतो सगळं, आणि म्हणूनच हा शिष्य देखील कशा प्रकारे अप्रोच करतोय गुरुला आणि कशा प्रकारे गुरूंना सगळी गोष्ट सांगतोय, त्याला सुद्धा एक पद्धत आहे. हेही आपल्याला या उपदेशांमधून जाणून घ्यायचे की एक उत्तम गुरु कसा आहे आणि एक उत्तम शिष्य कसा आहे. या गुरु शिष्याला आपल्याला जाणून घ्यायचंय. आणि अशाच या परंपरेतून आलेली भगवद्गीता आपल्याला पुढेही सखोलपणे जाणायचे. इथे हा प्रथमोध्याय समाप्त होतोय, ज्याच्यामध्ये आपण जाणून घेतलंय धृतराष्ट्राच्या मनात काय आहे, दुर्योधनाच्या मनात काय आहे आणि अर्जुनाच्या मनात काय आहे. या तिन्ही प्रतिक्रिया आपण बघितलेल्या आहेत. आणि मग जेव्हा अर्जुनाने आता आपलं गांडीव धनुष्य ठेवून दिलेलं आहे, तेव्हा भगवंत काय उपदेश करणार आहेत हे आपल्याला निश्चित उद्याच्या अध्यायापासून जाणायचं आहे. तिथे आपण दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री श्री राधा गोविंद यांना पुन्हा प्रणाम करते मी. आणि इथे आपला आज हा पहिला अध्याय समाप्त झालेला आहे. कुठलीही घाई न करता मी प्रयत्नपूर्वक तुम्हाला फक्त प्रत्येक श्लोक मला तुम्ही सांगितला तर तो कठीण आहे. पहिल्या अध्यायामध्ये तुम्ही बघाल तर सगळ्या शंख जे फुंकले जातात त्यांची नावं
सगळ्या राजांची नावं तुम्ही पहिला अध्याय पूर्णपणे वाचा, तात्पर्य वाचा. हे मी प्रत्येक बॅचला, प्रत्येक भक्ताला आवर्जून सांगते. माझा अध्याय झाल्यानंतर तो अध्याय भगवद्गीता जशी आहे तशी, जर पुस्तक नसेल तर तो PDF मी शेअर करीन आज ग्रुपवर. तुम्हाला जर इच्छा असेल तुम्ही पुस्तक विकत घेऊ शकता, नाहीतर त्या PDF मधून निश्चित वाचू शकाल. पण पहिल्या अध्यायाचं तात्पर्य अगदी आवर्जून वाचा, की ही सगळे अध्याय मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, माळेसारखे एकमेकांशी गुंफलेले आहेत. 18 मणी आहेत हो हे 18 अध्याय म्हणजे, आणि ते गुंफलेले आहेत एकमेकांमध्ये. म्हणून पहिला अध्याय झाल्यानंतर निश्चितच दुसऱ्या अध्यायाला सुरुवात करताना आपण उद्या उजळणी निश्चित घेणार आहोत. प्रत्येक अध्यायाची उजळणी निश्चित घेतली जाईल, त्याच्यामुळे कुठलीही काळजी नसावी. तुम्हाला आजही भक्त अजून जॉईन होत आहेत, अजून 2-3 दिवस निश्चित नवीन भक्त येतील. तुम्हाला हे रेकॉर्डिंग शेअर करण्याचा हा उद्देश एवढाच आहे. कुणाला जर काही कारणास्तव नाही हा क्लास जॉईन करता आला, एखादा दिवस मी म्हणेन, पण शक्यतो तुम्ही हे लाईव्ह सेशनच जॉईन करा. आणि जर तुम्हाला नाही तर तुम्ही एखादा अध्याय रेकॉर्डिंग ऐकू शकता. माझं हे रेकॉर्डिंग अपलोड केलं जाईल युट्यूबवर. हे अपलोड करून तुमच्यापर्यंत ही लिंक आजच्या रात्रीपर्यंत निश्चित तुम्हाला पोहोचेल. इति प्रथमोध्याय समाप्तः. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण. आता मी प्राची माताजी, कुणालाही काही प्रश्न असतील तर एकेकाला हँड रेज करायला सांगा आणि आपण प्रश्न घेऊया एक 10 मिनिटं. हो माताजी. कुणाला प्रश्न असतील त्यांनी हँड रेज करा. प्राची माताजी तुम्हाला अनम्यूट करतील. कोणीही प्रश्न विचारू शकता. सगळ्यांना अध्याय समजला आहे का? तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर सांगा. तुम्हाला काही बोलायचं असेल तर निश्चित बोला. आपण एक 5-10 मिनिटं निश्चित संवाद साधूया. नसतील प्रश्न तर आनंदच आहे सगळ्यांचा. पण कोणाला काही क्विज बद्दल किंवा काही टेक्निकल तर आत्ता विचारून घ्या, कारण तुम्हाला ग्रुपवर आत्ता तुम्ही काही मेसेज टाकू शकणार नाही. आणि शक्यतो प्रत्यक्ष कुणाला पर्सनली मेसेज टाकणं शक्यतो अवॉइड करा, कारण आपण क्लासमध्ये भेटणार आहोत रोजच्या रोज. तुम्हाला जे काही विचारायचं तुम्ही या 10 मिनिटाच्या सेशनमध्ये नक्की विचारू शकता. शक्यतो पर्सनल मेसेजेस टाळा, कारण ते कुणाचा तरी वेळ, माझ्या वेळाने मी तुम्हाला नक्की देईन वेळ. पण गॅलेक्सी म्हणून कोण आहे प्राची माताजी? नाव लिहा आणि प्रत्येकाने जरा बरं पडेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हे आता आपण संत देणार आहोत का याच्यावरती? बोला प्रभूजी. संत देणार आहेत का म्हटलं आपण याच्यावरती? संथा म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? श्लोक जे आपण गीतेचे जे श्लोक आहे. कसं आहे ना प्रभूजी, इथे श्लोक नाही घेतले जात आपली. बर. इथे आपण अध्याय शिकतो आणि त्याच्यामध्ये श्लोक पठण हे वेगळं घेतलं जातं. आपले इस्कॉनचेच काही क्लासेस आहेत, श्लोक पठणाचे वर्ग आहेत वेगळे. त्याची तुम्हाला माहिती मी ग्रुपवर शेअर करेन. पण हे आपण जे घेतोय प्रभूजी, हे पूर्णपणे मी तुम्हाला अध्याय घेते आणि त्या अध्यायाची पूर्ण माहिती देते. ठीक आहे, ठीक आहे, चालेल. त्यामुळे प्रत्येक श्लोक घेतला नाही जाणार, पण श्लोक पठण्यासाठी निश्चित ती लिंक मी तुम्हाला शेअर करेन प्रभूजी. हरे कृष्ण. ठीक आहे. हरे कृष्ण.